Hello dear student friends. Dr. Bapuji Salunkhe Institute of Engineering and Technology, Kolhapur welcomes you all to e-learning platform. This is Science and Humanities Department. Myself, Mr. Sudarshan Dinkar Mahadik, and the course which we are learning is Basic Science Physics. The unit which we are studying is Units and Measurements. Under title Units and Measurements, the topic which we learn today is Estimation of Errors. युनिट्स अँड मेजरमेंट्स या युनिटच्या अंडर आज जो टॉपिक आपण बघणार आहोत तो आहे इस्टिमेशन ऑफ एरर्स. खूपच सिंपल टॉपिक आहे हा. लर्निंग आउटकम्स. एक्सप्लेन द कन्सेप्ट ऑफ युनिट अँड मेजरमेंट. दिस इज आवर फर्स्ट लर्निंग आउटकम. अँड सेकंड लर्निंग आउटकम इज स्टेट द एरर इन द गिव्हन मेजरमेंट विथ अ जस्टिफिकेशन. इस्टिमेशन ऑफ एरर्स. जसं आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे, आपण त्यामध्ये सांगितलेलं होतं की एरर्स हे पूर्णतः नष्ट करता येत नाहीत, परंतु ते कमी करता येतात. मीन्स एरर्स कॅन नॉट बी इलिमिनेटेड बट दे कॅन बी मिनिमाइज्ड. मग आफ्टर मिनिमाइजिंग द एरर्स कॅन बी इस्टिमेटेड टू अचीव बेटर ॲक्युरेसी अँड प्रिसिजन इन द मेजरमेंट ऑफ अ फिजिकल क्वांटिटी. म्हणजे तुम्ही ते एरर वेगवेगळ्या मार्गांनी कमी केल्यानंतर, आता एरर कशा पद्धतीनं कमी करायचे याच्या टेक्निक्स आपण लास्ट व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. ते एरर्स त्या पद्धतीनं कमी केल्यानंतर त्या एरर्सचं इस्टिमेशन आपल्याला करायचं आहे. इस्टिमेशन करण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे फॉर्म्युले आहेत. तर एरर्स कॅन बी इस्टिमेटेड टू अचीव बेटर ॲक्युरेसी अँड प्रिसिजन इन द मेजरमेंट ऑफ अ फिजिकल क्वांटिटी. म्हणजे त्या फिजिकल क्वांटिटीचं मेजरमेंट मापन करण्याताना बेटर ॲक्युरेसी अँड प्रिसिजन मिळवण्यासाठी आपल्याला ते एरर्स इस्टिमेट करता येऊ शकतात. टू इस्टिमेट द एरर्स वी नीड टू स्टडी फॉलोइंग टर्म्स. एरर्सचं इस्टिमेशन करण्यासाठी आपल्याला खालील टर्म्सचा अभ्यास केला पाहिजे. कोणते आहेत बघा टर्म्स. फर्स्ट टर्म इज मीन व्हॅल्यू. आर मीन अशा पद्धतीने आपण त्याला नोटिफाय करणार आहे. ॲब्सोल्यूट एरर डेल्टा आर. मीन ॲब्सोल्यूट एरर डेल्टा आर मीन. फोर्थ टर्म इज रिलेटिव्ह एरर. अँड फिफ्थ टर्म इज पर्सेंटेज एरर. तर आपल्याला या 5 टर्म त्यांच्या फॉर्म्युल्यासहित आपल्याला पाहायचे आहेत. फर्स्ट टर्म मीन व्हॅल्यू आर मीन. लेट R1, R2, R3 Rn be the measured values of physical quantity for a particular measurement. Then their mean value R mean is considered as true value of that physical quantity. Means समजा तुम्ही एखाद्या फिजिकल क्वांटिटीचं मेजरमेंट करतात एखाद्या पर्टिक्युलर मेजरमेंटसाठी. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही टेबल घेतला आहे आणि टेबलची लांबी तुम्हाला मोजायची आहे, म्हणजे लेंथ मोजायची. म्हणजे या ठिकाणी लेंथ ही झाली तुमची फिजिकल क्वांटिटी आणि तुम्ही त्या लेंथचं मेजरमेंट करत आहात. तर तुमचं फर्स्ट रीडिंग तुम्ही घेतलं लेंथचं, त्याला आपण R1 म्हणालो. दुसऱ्या रीडिंगला R2 म्हणालो. थर्ड रीडिंगला R3 म्हणालो. अँड द लास्ट रीडिंग यू कॉल इट ॲज अ Rn. मीन्स आपण त्या पर्टिक्युलर फिजिकल क्वांटिटीच्या मेजरमेंटसाठी n नंबर ऑफ रीडिंग्स घेतले. R1, R2, R3 Rn. मग अशा वेळी आर मीन म्हणजे काय, तर आर मीन इज इक्वल टू R1 मीन्स फर्स्ट रीडिंग प्लस सेकंड रीडिंग R2 प्लस R3
plus dot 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 plus Rn whole divided by n, where n is नंबर ऑफ रिडिंग्स. तुम्ही किती रिडिंग्स घेतले, म्हणजे 10 रिडिंग्स घेतले तर n इज इक्वल टू 10 येणार. 7 रिडिंग तुम्ही घेतले 7 तर n इज इक्वल टू 7 येणार. पुन्हा एकदा पहा, मीन व्हॅल्यू एखाद्या फिजिकल क्वांटिटीचं तुम्ही मेजरमेंट करत असताना तुम्ही फर्स्ट रीडिंग R1, सेकंड रीडिंगला R2, थर्ड रीडिंगला R3 डॉट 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 Rn, वेअर n इज अ नंबर ऑफ रिडिंग्स. तुम्ही नंबर ऑफ रिडिंग्स घेतल्यानंतर आर मीन कसा कॅल्क्युलेट करायचा, तर सर्व रिडिंग्सची ॲडिशन मीन्स R1 प्लस R2 प्लस R3 प्लस डॉट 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 प्लस Rn डिवायडेड बाय number of readings. So in this way you get R mean. Our second term to learn is absolute error delta R. The magnitude of difference between the mean value R mean and each measured value is called as absolute error delta R. म्हणजे कसं पहा, आपण लास्ट स्लाइडमध्ये पाहिलं की आर मीन कशा पद्धतीने कॅल्क्युलेट करायचं आहे. आता ॲब्सोल्यूट एरर डेल्टा आर म्हणजे काय, द मॅग्निट्यूड ऑफ डिफरन्स बिटवीन द मीन व्हॅल्यू अँड ईच मेजर्ड व्हॅल्यू. मीन्स उदाहरणार्थ आता डेल्टा R1 मीन्स आर मीन कसा कॅल्क्युलेट करायचा ते आपण पाहिलेलं आहे, मायनस दॅट फर्स्ट रीडिंग R1. सेम वे डेल्टा R2 is equal to R mean minus that second reading. Delta R3 is equal to R mean minus R3. And delta Rn is equal to R mean minus Rn. Means magnitude of a difference between mean value, difference म्हणजे फरक, mean value and each measured value. आणि तुम्ही मेजर केलेली प्रत्येक व्हॅल्यू मीन्स डेल्टा R1 मीन्स आर मीन मायनस R1, डेल्टा R2 मीन्स आर मीन मायनस R2. इन दिस वे डेल्टा R1, डेल्टा R2, डेल्टा R3 डॉट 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 डेल्टा Rn आर कॉल्ड ॲज ॲब्सोल्यूट एरर्स फॉर मेजर्ड व्हॅल्यूज R1, R2, R3 डॉट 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 Rn रिस्पेक्टिवली. म्हणजे डेल्टा R1, डेल्टा R2, डेल्टा R3 डॉट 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 डेल्टा Rn हे सर्व R1, R2, R3 डॉट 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 Rn ह्या रिडिंगसाठीची अनुक्रमे ॲब्सोल्यूट एरर्स आहेत. म्हणजे डेल्टा R1 हा ॲब्सोल्यूट एरर कुणासाठी आहे, R1साठी. डेल्टा R2 हा ॲब्सोल्यूट एरर कोणत्या रिडिंगसाठी आहे, R2साठी. सेम त्या पद्धतीनं डेल्टा Rn हा ॲब्सोल्यूट एरर कोणत्या रिडिंगसाठीचा आहे, Rn. Mean absolute error. The arithmetic mean of all the absolute errors is known as mean absolute error delta R mean. पहा किती सिंपल फॉर्म्युला आहे मीन ॲब्सोल्यूट एररचा. मीन ॲब्सोल्यूट एरर डेल्टा Rn इज इक्वल टू डेल्टा R1 प्लस डेल्टा R2 प्लस डेल्टा R3 प्लस डॉट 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 डेल्टा Rn डिवायडेड बाय n, वेअर n इज अ नंबर ऑफ रिडिंग्स. म्हणजे तुमच्या ध्यानामध्ये आलं असेल की आपण जे ॲब्सोल्यूट एरर पाहिलं कन्सेप्ट, त्याच्यामध्ये हे जे सर्व ॲब्सोल्यूट एरर्स आहेत डेल्टा R1, डेल्टा R2, डेल्टा R3 या सर्वांची ॲडिशन डिवायडेड बाय टोटल नंबर ऑफ रिडिंग्स. ह्या कॅल्क्युलेशन आपल्याला मिळते ती टर्म मीन ॲब्सोल्यूट एरर. रिलेटिव्ह एरर. द रेशो ऑफ मीन ॲब्सोल्यूट एरर डेल्टा R मीन टू मीन व्हॅल्यू R मीन इज कॉल्ड ॲज रिलेटिव्ह एरर. व्हेरी सिम्पल इट इज. रिलेटिव्ह एरर म्हणजे काय, तर मीन ॲब्सोल्यूट एरर टू मीन व्हॅल्यू यांचा रेशो म्हणजे यांचं गुणोत्तर.
पहा, रिलेटिव्ह एरर म्हणजे काय, द रेशो ऑफ मीन ॲब्सोल्यूट एरर, तो कसा कॅल्क्युलेट करायचा ते आपण पाहिलेलं आहे, टू मीन व्हॅल्यू. मीन व्हॅल्यू कशी कॅल्क्युलेट करायचं तेही आपण पाहिलेलं आहे. मीन्स द रेशो ऑफ मीन ॲब्सोल्यूट एरर टू मीन व्हॅल्यू इज कॉल्ड ॲज अ रिलेटिव्ह एरर. And our last term is percentage error. It is very simple. Percentage error is an expression of relative error in a percentage. म्हणजे काय की तुम्ही रिलेटिव्ह एरर जो कॅल्क्युलेट केलेला आहे ना तो फक्त पर्सेंटमध्ये मांडायचा. म्हणजे काय तर पर्सेंटेज एरर इज इक्वल टू रिलेटिव्ह एरर इंटू 100. ओके, मीन्स पर्सेंटेज एरर इज इक्वल टू मीन ॲब्सोल्यूट एरर डेल्टा आर मीन डिवायडेड बाय मीन व्हॅल्यू. म्हणजे ही रिलेटिव्ह एररची डेफिनेशन किंवा हा फॉर्म्युला हे आपण पाहिलेलं आहे. दिस इज रिलेटिव्ह एरर्स फॉर्म्युला ऑर डेफिनेशन. ओके, सो धिस इंटू 100 इज पर्सेंटेज एरर. व्हेरी सिम्पल. सो how to estimate the errors and which are different kind of formulas and terms involved in it, that we just studied now. Thank you.